अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। नेरी येथील बाजारातून गुरे वाहून नेणारे सुमारे 13 वाहने एकाच दिवशी पकडण्यात आल्याची घटना मंगळवार रोजी घडली होती। गोरक्षक गोपाल बुळे यांनी या वाहनांचा पाठलाग करत ती गुरे वाहून नेणारी वाहने पकडली होती। या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे आवार असून गुरे विकत घेणारे हे शेतकरी नसल्याचा आरोप गोरक्षक गोपाल बुळे यांनी केला आहे। या पकडलेल्या वाहनांमध्ये जखमी अवस्थेतील भाकड जनावरे कत्तलीसाठीच घेऊन जात असल्याचे गोपाल बुळे यांनी सांगितले आहे। परंतु या ठिकाणी काही व्यापाऱ्यांनी गोपाल बुळे यांना धमक्या देत ही वाहने पळवून नेली आहेत। गोरक्षक गोपाल बुळे यांनी नेरी पोलिसांना या घटनेची कल्पना देऊन सुद्धा नेरी पोलिसांनी केवळ दंड आकारत या गुरे वाहून नेणाऱ्या वाहनांना सोडून दिले आहे। त्यामुळे नेरी पोलिसांची भूमिका ही संशयास्पद असल्याचा आरोप गोरक्षक गोपाल बुळे यांनी केला आहे। गुरे वाहून नेणारे ते नेहमीचेच लोक व्यापारी आहेत का किंवा शेतकरी आहेत का याचा शोध घेणे गरजेचे असल्याचे गोपाल बुळे यांचे म्हणणे आहे। उतर खाली तू। नेरीला ज्यावेळेस आम्ही 13 गाड्या ज्यावेळेस अडवल्यानंतर ज्या पोलिसांना आणि पत्रकारांना फोन करून बोलवलं त्यानंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की ज्यावेळेस त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे त्यावेळेस दंडात्मक कारवाई करावी आणि त्यांना पावती फाडून त्यांना तिथंच त्यांना सोडावं हा असा एक प्रकार चालू होता। माझं असं म्हणणं होतं की बा ज्या नेमकं त्या हे जे काही आहे याच्यात शेतकऱ्यांचे गुरु होते कसायचे होते किंवा काही दुखापत झालेले जे गुरु होते यांच्यावर जे काही पद्धतीने शासन त्यांना दंड ठोकेल कोर्टात उभं केल्यानंतर त्यांना शासनानं रुपये दंड करावं मान्य आहे सोडून द्यावं हेही मान्य आहे पण माझं एक असं म्हणणं होतं की त्यांना कठड्यात उभं करावं। नेमकं बाजारात जाणारी जी गुरं होती नेमकी जे जखमी झालेली गुरं आहेत त्यांची जागा कुठं आहे दवाखान्यात किंवा गोशाळेत बाजारात जर समजा ती गुरं अशा पद्धतीने जे ते जर गुरं समजा त्या बाजार कमी बाजार समितीमध्ये जर विक्रीला जात आहेत दुखापत झालेले म्हातारे बैल एकावर एक बांधून घेऊन झाले आहेत तर त्यांची जागा कुठं असायला पाहिजे नेमकं गोशाळेत दवाखान्यात मार्केट कमिटीमध्ये कुठं जर ते बाजारात जर विक्रीला जात आहेत तर त्याला कोण विकत घेणार हे लोक कोण आहे हे जे माजण करणारे दांगडो करणारे हे जे लोक आहेत हे व्यापारी आहेत का हे शेतकरी आहेत का दलाल आहेत का नेमके कोण आहेत हे स्वतः तुम्ही ठरवा बघा नेमकं काय कशा पद्धतीचा हा तिथला प्रकार होता
अक्षरशः मार मार म्हणजे नेमकं मारण्यासारखाच प्रकार होता. आम्हाला मारून मारून टाकायचा विचार होता. काय होता नेमका तिथली जी परिस्थिती होती, यांनी हे गोंधळ माजून तिथून ते गाड्या त्यांनी स्वतः पळ काढल्या. त्यांनी पोलीस प्रशासन काय करत होतं नेमकं सांगायचं म्हटलं म्हणजे एखाद्या ठिकाणी असा काही प्रकार घडत असेल तर शासनाने तिथं एक PI आणि बाकीचे काही पोलीस कर्मचारी तिथं पाठवायला पाहिजे. साधे कर्मचारी पाठवून बाकीचा विषय ह्या पद्धतीनं लांबवला आणि हा जो प्रकार घडला हे चुकीचं आहे. जरी शेतकऱ्यांची गुरं असती तर आपण त्यांना नेमकं वाजवी ते काही विचारपूस केली असती आणि त्यानंतर त्यातून मार्ग निघाला असता सोडले गेली असती. शेतकऱ्याची कोणते आहेत आणि बाकीचे कसायचे कोणते आहेत ते समजलं असतं. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.